त्या खुर्चीलाच टॉयलेट बनवलं होतं पहा, त्याच्या खाली टॉयलेट बनवलं होतं. आपल्या पंढरपूरमध्ये सुलभ शौचालयाचं संकुल आहे, ते जगभरातलं सर्वात मोठं शौचालय संकुल आहे. इथे 2 लाख लोक ॲट अ टाईम शौचालयाचा वापर करू शकतात हे बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. माझं नाव आहे अक्षय आणि मी आत्ता दिल्लीमध्ये आहे. भारतात किंवा जगभरात अशी काही मोजकीच संग्रहालयं आहेत जी वेगळी आहेत, आणि त्यापैकीच म्हणजे जगभरातील वेगळ्या संग्रहालयांपैकी एक वेगळं संग्रहालय पाहण्यासाठी मी तुम्हाला आज घेऊन आलो आहे दिल्ली येथील सुलभ टॉयलेट म्युझियम येथे. म्हणजे शौचालयांचं संग्रहालय आहे हे. माझ्या मागे पाहू शकता तुम्ही अनेक शौचालयं लावलेली आहेत वेगवेगळ्या प्रकारची, आणि आतमध्ये जाऊन आपण पाहणार आहोत वेगवेगळ्या प्रकारची शौचालयं. चला तर मग बघा, एंट्रन्समध्येच हे शौचालय आपण घरात जे वापरतो ते आहे. हे बघा, हे काही वेगळं शौचालय आहे. हे संग्रहालयाचं प्रवेशद्वार आहे, आपण आतमध्ये जाऊयात. संग्रहालयात प्रवेश करताच ही मोहनजोदाडोमध्ये वापरण्यात येणाऱ्या शौचालयांचे फोटो इथे लावण्यात आलेले आहेत. हे पहा, म्हणजे आजपासून कित्येक वर्षापूर्वी मोहनजोदाडो हडप्पा येथे शौचालयांचा वापर होत होता याचे हे पुरावे आहेत. आणि तिथे हे बघा कसे लावलेले आहेत. लोथल गुजरातमध्ये पण टॉयलेटचा वापर होत होता त्याची माहिती इथे दिलेली आहे. हे मोबाईल टॉयलेट आहे, याच्यामध्ये कार्यक्रम समारंभ असतील तर हे आपण पाहतो. म्हणजे मोठमोठे यात्रेमध्ये वगैरे लावलेले असतात, ते पण इथे ठेवण्यात आलेले. त्याच्यानंतर हे बघा, इथे अनेक देशात म्हणजे इजिप्त, रशिया, इस्रायलीत वापरण्यात येणारे टॉयलेट कसे होते त्याचे फोटो लावलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. हे बघा टॉयलेटचं डोरचं कडी कशी आहे. हे बघा, हे मनुस्मृती विष्णू पुराण आहे, याच्यामध्ये लिहिलेलं आहे की मंदिर परिसरात टॉयलेट असावं, त्यांनी इथे फोटो लावलाय त्याचा. त्याचबरोबर हे बघा, 1920 अमेरिकेत हे असे टॉयलेट वापरले जात होते कामगार आणि बॉससाठी. हे वरचं होतं ते बॉससाठी होतं टॉयलेट. हे बघा, आणि याच्या खाली होतं ते कामगारांसाठी. म्हणजे उच्च नीचता दाखवण्यासाठी हे त्यांनी असे बनवले होते अमेरिकेत त्यावेळेस. हे बघा, युरोपमध्ये पहिला शौचालयांचा वापर करत नव्हते लोक, घरात शौचालय करून शौच बाहेर टाकायचे. त्यामुळे हा ब्लॅक डेथ तिथे झाली होती, आणि म्हणजे रोग पसरला होता त्याला ब्लॅक डेथ म्हणतात. त्यात अनेक लोक मृत्यूमुखी पडली त्याची माहिती देणारा हा फलक आहे. आपल्या भारतातील कुंभारगड किल्ला आहे जो राजस्थानमध्ये, तिथली शौचालयाची व्यवस्था दाखवली बघा. हा भानगड किल्ला आहे, त्याच्यात पण शौचालयाची व्यवस्था आहे बघा. तामिळनाडू गोवळकोंडा किल्ला हैदराबादचा, तिथे पण शौचालयाची व्यवस्था होती. फतेहपूर सिक्री आग्र्यामध्ये पण होती. अंबर फोर्ट जयपूरमध्ये पण होती 16व्या शतकात. आपल्या पंढरपूरमध्ये सुलभ शौचालयाचं संकुल आहे, ते जगभरातलं सर्वात मोठं शौचालय संकुल आहे. इथे 2 लाख लोक ॲट अ टाईम शौचालयाचा वापर करू शकतात हे बघा. या शौचालय म्युझियममध्ये पंढरपूरच्या शौचालयाचा फोटो लावलेला आहे. हे बुक टॉयलेट आहे, म्हणजे बुकवरती ठेवून टॉयलेट वापरलं जात असे काही वर्षांपूर्वी. हे बघा,
हे पण आहे इथे. त्याचबरोबर हा जो टेबल दिसतोय तो टेबल राजे महाराजे शिकारीसाठी घेऊन जात असेल. त्यांना जर टॉयलेट आली तर ते हे बघा हे उघडत असत. इथे टॉयलेट होतं म्हणजे डायरेक्ट ते वापर करू शकत होते. ॲक्सेसेबल आहे, कुठेही घेऊन जाऊ शकत होते ते. त्यानंतर ही खुर्ची बघा, थ्रोन्स. या खुर्चीवरती लुई होता एक राजा. त्याला टॉयलेटला आल्यानंतर सहन होत नव्हतं, त्यामुळे त्यांनी या खुर्चीलाच टॉयलेट बनवलं होतं. पहा, अनेक असे रंजक टॉयलेट पाहायला मिळतात इथे. त्याचबरोबर इथे टॉयलेट अनेक वेगवेगळे टॉयलेट लावलेले आहेत बघा. हे बघा छोटे टॉयलेट. हे टॉयलेट बघा कसं आहे. हे आपण बारमध्ये रेस्टॉरंटमध्ये गेलो तर तिथे काही असे माणसं होते ज्यांना त्रास होत असत, तर त्यांनी हे असं बनवलं होतं. हे बघा याच्या खाली टॉयलेट बनवलं होतं. हे बघा छोटं टॉयलेट आहे. अनेक जगभरातले टॉयलेटची माहिती इथे देण्यात आलेली आहे. हे बघा, हे कॅम्पिंगला वगैरे आपण हे असे टॉयलेट वापरू शकतो. ही बॅग आहे, या बॅगमध्ये आपण आपली शौच घेऊन फेकून देऊ शकतो, एखाद्या जमिनीत पुरू शकतो. आता काही नवीन टॉयलेट आलेले आहेत, त्याने गुडघ्याला त्रास होणार नाही. बघा हे थोडेसे उंच आहे, ही बाजू उंच आहे दोन्ही, त्यामुळे गुडघ्यावरती प्रेशर पडणार नाही. हे आत्ता जस्ट लॉन्च झाले, त्यांनी ठेवलेले आहेत इथे पाहायला. त्याचबरोबर हे अनेक वेगवेगळे शौचालय दिलेले आहेत इथे बघा. सोलर शौचालय आहे, सोलरवरती चालतं. हे बघा, हे जापनीज आहे, म्हणजे थंडी जर असेल तर हा जो भाग आहे तो लाईटच्या माध्यमातून गरम राहतो, म्हणजे उबदार राहतं हे, मग थंडी लागत नाही आपल्याला, याची माहिती इथे दिलेली आहे. त्याचबरोबर हे बघा, हे वेगळ्या पद्धतीचं टॉयलेट आहे. इथे तुम्ही फ्लश करू शकता आणि पाणी इथे जमा होईल टँकमध्ये आणि तुम्ही इथे वापरू शकता टॉयलेटसाठी. म्हणजे पाण्याची बचत कशी करावी हे टॉयलेटमधून या दिसतंय आपल्याला. त्याचबरोबर हे एक वेगळ्या पद्धतीचं टॉयलेट आहे बघा. इलेक्ट्रिक टॉयलेट आहे, याच्यात शौच केल्यानंतर बटन दाबल्यानंतर शौच पूर्णपणे जळून राख होते आणि त्याचा वापर आपण खत म्हणून पण करू शकतो. हे बघा मित्रांनो, हे आहे टॉयलेट संग्रहालय आणि हे जगभरातलं सर्वात विचित्र संग्रहालय म्हणून ओळखलं जातं, जे 3 नंबरला आहे. अजून 2 आहेत वरती, तुम्ही गुगलला सर्च करा. त्याचबरोबर टॉयलेट संग्रहालय अख्ख्या जगात एकच आहे आणि ते आपल्या दिल्लीत आहे, भारतात आहे. आणि त्यातल्या त्यात पंढरपूरचं जे आपलं टॉयलेट आहे त्याचा फोटो इथे फर्स्ट एंट्रन्सलाच लावलेला आहे. आणि ते सर्वात मोठं संकुल आहे शौचालयाचं. 2 लाख लोक तिथे ॲट अ टाईम शौच करू शकतात. म्हणजे वेगळ्या पद्धतीचं हे संग्रहालय आहे. इथे लोकं येत नाहीत जास्त, खूप कमी लोकं येतात. मग तुम्ही कधी दिल्लीला आलात तर इथे भेट देऊ शकता. दशरथपुरी मेट्रो स्टेशन इथे जवळच आहे, तिथून तुम्ही वॉकिंग डिस्टन्स म्हणजे 500 मीटरच्या अंतरावरती या इथे येऊ शकता संग्रहालयात. इथे अनेक प्रकारच्या माहिती तुम्हाला उपलब्ध होतील, ज्या मोहनजोदडो, हडप्पा अशा वेगवेगळ्या काळापासून वापरत आलेल्या शौचालयांची माहिती इथे आपल्याला मिळून जाते.